हे वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा सर्वजण. आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोकणी पद्धतीचे झणझणीत असे तिसरे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तिसरे आहेत ते 4-5 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे, म्हणजे त्यातील माती निघून जावी यासाठी. त्यानंतर ते मी एका कढईमध्ये ठेवून आता वाफ काढून घेते. त्यासाठी मी इथे ताट ठेवलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालणार. मी आतमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तिसऱ्यांना आपोआपच पाणी सुटेल ते मी तुम्हाला दाखवते. 5-6 मिनिटांनंतर अशा पद्धतीने हे जे तिसरे आहेत ते ओपन होतात आणि त्याला पाणीसुद्धा सुटतं. त्यानंतर मी इथे एक शिंपली, म्हणजे जी रिकामी शिंपली आहे ती टाकून देणार आणि ज्याच्यामध्ये मांस आहे ती शिंपली वापरणार. पद्धतीने सर्व जे तिसरे आहेत ते साफ झालेले आहेत. आता मी तिसऱ्याच्या ज्या रस्स्यासाठी वाटण लागणार आहे ते बनवून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये 2 कांदे छान उभे चिरून भाजून घेते. कांदा लालसर झाला की मग मी त्याच्यामध्ये ॲड करते आलं आणि लसूण. आणि आलं लसूण सुद्धा थोडंसं भाजलं की नंतर मी त्याच्यामध्ये गरम मसाले टाकणार आहे. तर गरम मसाल्यामध्ये मी लवंग, मिरी, त्यानंतर बडीशोप, धणे, जिरं, फूल असं जेवढा गरम मसाला आहे तो मी थोडा प्रमाणात घेऊन त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत, कांदा, लसूण, आलं, हे छान व्यवस्थित भाजून घेते. आणि हे भाजून झालं की त्याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे खोबरं. तुम्हाला जेवढं क्वांटिटी हवी त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये खोबरं ॲड करा. आता आपल्याला खोबऱ्याला सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. थंड करून मी वाटून घेते आहे. आता आपण तयारी करूया फोडणीची. फोडणीसाठी मी एक कढई ठेवते. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घालणार आहे. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे साफ केलेले तिसरे आणि सगळं एकजीव करून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते तिसऱ्यांचं पाणी. जे आपण वाफत ठेवलेलं होतं तेव्हा जे पाणी निघालेलं ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते. पाण्यामुळे आपल्या रश्श्याला छान टेस्ट येणार आहे. आपल्याला ते पाणी टाकून द्यायचं नाही आहे, फक्त ते गाळून आपल्याला घालायचं आहे. आता हिंग घालते आहे. हिंग आपल्या पोटासाठी चांगला असतो. अशी मी फोडणीमध्ये घालायला विसरलेली म्हणून मी आत्ता ॲड केला. आता मी ॲड केला आहे मसाला. जो घरगुती मसाला असतो तोच मी इथे ॲड केला आहे, मालवणी मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि इथे मी कोकम टाकलेला आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करते आणि 5 मिनिटासाठी वाफवून घेते. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय मसाला छान शिजलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे वाटण. मसाला आणि शिंपले दोन्ही सुद्धा शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण ॲड करणार आहोत. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटण ॲड करा. तर वाटण घालून झालेलं आहे. मला जेवढं वाटण हवं आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. मला थोडासा रस्सा हवा आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये गरम पाणी यूज करते. थंड पाणी यूज करायचं नाही आहे. थंड पाणी घातलं की जेवणाची चव निघून जाते. आता वाटण शिजेपर्यंत वाट बघूया. 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता झणझणीत असा तिसऱ्यांचा रस्सा रेडी झालेला आहे. वाटण शिजलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपला झणझणीत असा तिसऱ्यांचा रस्सा रेडी झालेला आहे. आय होप तुम्हाला ह्या झणझणीत तिसऱ्याच्या रस्स्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.